श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त प्रिय प्रेमळ स्वामी भक्तांनो तुम्ही खूप सारे कष्ट करत असाल पण तुमच्याकडे पैसा टिकत नसेल पैशांच्या कमतरतेमुळे तुम्हाला विविध समस्यांचा सामना करावा लागतो का नेहमीच नवनवीन समस्या आणि अडी तुम्हाला सामोरे जावे लागते का तुमचे नशीब तुम्हाला साथ देत नाही का नेहमीच येणाऱ्या संकटांनी तुम्ही पीडित आहात का अशा सर्व समस्यांना सामोरे जाण्याचे बळ स्वामी माऊली देत असतात स्वामी सदैव आपल्या भक्तांच्या पाठीशी असतात कदाचित स्वामींच्या कृपेमुळे किंवा आशीर्वादामुळेच हा व्हिडिओ तुमच्या समोर आलेला असेल तुम्हाला सर्व संकटातून कदाचित स्वामींनीच हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला असेल त्यामुळेच मित्रांनो आम्ही जो स्वामी मंत्र सांगणार आहोत त्या मंत्राकडे दुर्लक्ष करू नका आणि स्वामींच्या कृपा आशीर्वादापासून वंचित राहू नका या शक्तिशाली मंत्रामुळे तुमच्यावरील सर्व कष्ट आणि अडीअडचणी दूर होतील खूप साऱ्या धनदौलत संपत्ती आणि पैशाची प्राप्ती तर तुम्हाला होईलच सोबतच सुख शांती आणि समाधान तुमच्या घरामध्ये नांदेल आणि तुमचे मन नेहमी आनंदी प्रफुल्लित आणि उत्साही राहील तुमच्या मनातील सर्व इच्छांची पूर्ती होईल स्वामी भक्तांनो तुम्ही हा मंत्र एकदा ऐकून सोडून द्या लवकरात लवकर तुम्हाला या स्वामी हा स्वामी मंत्राचा प्रभाव दिसायला सुरुवात होईल फक्त तुम्ही हा मंत्र संपूर्ण ऐकायला हवा तरच तुम्हाला या स्वामी मंत्राचा चमत्कार पाहायला मिळेल मित्रांनो तुम्ही हा मंत्र अर्धवट सोडला तर या मंत्राचा कोणताही चमत्कार तुम्हाला पाहायला मिळणार नाही ज्याप्रमाणे पीक जळून गेल्यानंतर आलेला पाऊस काहीच उपयोगाचा नसतो आणि वेळ निघून गेल्यानंतर आलेले शहाणपण काहीच उपयोगाचे नसते त्याचप्रमाणे अर्धवट सोडलेल्या मंत्राचाही काहीच उपयोग नसतो आणि प्रिय स्वामी भक्तांनो स्वामींचा मंत्र कधीही अर्धवट सोडू नका हा मंत्र संपूर्ण ऐकल्याने तुमच्या नशिबाचे तारे चमकतील स्वामींचा हा मंत्र ऐकल्यामुळे तुम्ही भाग्यवंत ठरणार आहात या मंत्राच्या प्रभावामुळे पैसा नेहमी तुमच्याकडे येत राहील हळूहळू तुम्ही करोडपती व्हाल प्रिय स्वामी भक्तांनो एक गोष्ट लक्षात घ्या तूप खाल्ले की लगेच रूप येत नाही त्यामुळे मंत्र जप ऐकल्याने लगेच तुम्ही करोडपती व्हाल असे नाही थोडा वेळ जाईल पण तुमची सर्व स्वप्ने पूर्ण होतील स्वामीच ती पूर्ण करतील स्वामींची मनाने भक्ती करा आणि मंत्र जप ऐका स्वामींवर विश्वास असेल तर या स्वामीमय चॅनेल ला सबस्क्राईब करा या व्हिडिओ लाईक ला करा आणि कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा चला तर प्रिय स्वामी भक्तांनो ऐकूया स्वामींचा हा महाशक्तिशाली मंत्र श्री स्वामी धनाय नम ओ श्री स्वामी धनाय नमः श्री स्वामी धनाय नम ॐ श्री स्वामी धनाय नमः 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 ॐ धनाय य ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय नमः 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 ॐ श्री स्वामी धनाय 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 नमः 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 धनाय य ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय नमः श्री स्वामी धनाय नमः ॐ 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 श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धी स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय नमः श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय नमः श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय नमः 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 ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय नमः ॐ श्री स्वामी धनाय नमः ी स्वामी ॐ श्री स्वामी ॐ श्री स्वामी ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी नमः ॐ श्री स्वामी धनाय नमः ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय नमः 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 Ay我有 ी स्वामी धनाय नमः ॐ श्री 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 स्वामी ॐ श्री स्वामी धनाय नमः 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 ॐ श्री स्वामी नमः ॐ श्री स्वामी धनाय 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 नमः ॐ ी स्वामी धनाय नमः ॐ श्री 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 स्वामी नमः ॐ श्री स्वामी धनाय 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 नमः ॐ ी स्वामी ॐ श्री स्वामी धनाय नमः ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय नमः ॐ श्री स्वामी ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय नमः श्री स्वामी धनाय नमः ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय नमः श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय नमः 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 श्री स्वामी धनाय नमः ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय नमः ॐ श्री स्वामी धनाय नमः ॐ श्री स्वामी नमः ॐ श्री स्वामी धनाय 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 नमः ी स्वामी धनाय नमः ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय नमः श्री स्वामी धनाय नमः ॐ श्री स्वामी धनाय नमः ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय ॐ श्री स्वामी धनाय नमः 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 ॐ श्री स्वामी धनाय नमः